घोडेश्वर पोलीस ठाण्याआधी 1 ते 1.5 महिन्याआधी घरफोडी करून 1800 सोने चोरी झाले होते. पोलिसांनी या घटनेत 2 आरोपींना अटक केली होती तर 1 आरोपी फरार होता. पोलिसांनी याचा तांत्रिक आणि गुप्त माहितीच्या आधारे शोध घेऊन फरार आरोपीला छत्तीसगड मधील डोंगरगडच्या एका हॉटेलमधून अटक केली आहे. नागपुरातील वेगवेगळ्या ठिकाणच्या 14 गुन्ह्याचा उलगडा पोलिसांनी केला आहे. घोडेश्वर ठाण्यामध्ये मागच्या 1.5 महिन्यापूर्वी एक गुन्हा दाखल झाला होता, ज्यामध्ये 18 तोळे जवळपास सोनं चोरीला गेलेलं होतं. त्या तपासात आम्ही होतो, आमची टीम पूर्ण होती आणि क्राईमची टीम लागलेली होती. त्या तपासामध्ये आम्ही 3 आरोपी अटक केले, पण 1 आरोपी फरार होता, अजून पाहिजे होता. आणि त्याच्या तपासामध्ये आम्हाला असं समजलं की तो महिलांगे म्हणून जो कुख्यात आरोपी आहे, नावाजलेला आरोपी आहे, त्यांच्याकडे सोबत तो राहत आहे आणि त्याचा दुसरा एक प्रणाल म्हणून एक साथीदार त्याच्यासोबत तो राहत आहे, असे दोघं तिघं राहत आहेत अशा माहिती मिळून आम्ही त्यांच्या शोधात होतो. आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की छत्तीसगड राज्यामध्ये डोंगरगड या ठिकाणी सध्या हॉटेलमध्ये राहत आहे. त्या माहितीच्या आधारावर आम्ही माननीय विजयकांत सागर साहेब झोन 4 यांच्या मार्गदर्शनाखाली व PI साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आजनी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही छत्तीसगड येथे गेलो आणि त्या ठिकाणी गुप्त बातमीदार तिथे पण लावून त्यांच्या मार्फतीने माहिती घेतली असता एका हॉटेलची आम्हाला नाव मिळाले. त्या हॉटेलमध्ये जाऊन तरीबन सकाळी 4 वाजता त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन घोडेश्वर येथे आणून त्यांच्याकडे विचारपूस केली असता महाराष्ट्र, छत्तीसगड आणि महाराष्ट्रामध्ये विदर्भातील काही जिल्ह्यातले गुन्हे, जवळपास 14 गुन्हे त्यांच्याकडून उघडकीस आले आहेत.